या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। बारसू रिफायनरी प्रकल्पाला समर्थनासाठी मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी जे पत्र दिलं त्याची किंमत 100 कोटी होते असा गौप्यस्फोट नितेश राणेंनी केलाय। निलेश राणे यांनी केलेल्या घातपात वक्तव्याची उच्चस्तरीय चौकशी करा, दोन्ही जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी याबाबत गंभीर दखल घ्यावी अशी मागणी खासदार विनायक राऊत यांनी केली आहे। केंद्रीय मंत्री नारायण राणे, उद्योग मंत्री उदय सामंत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच बारसू रिफायनरीची दलाली घेऊन काम करतायत असा आरोप विनायक राऊतांनी केलाय। विरोधकांच्या अज्ञानामुळे हा प्रकल्प थांबू नये म्हणून बारसू येथील रिफायनरी प्रकल्पाच्या समर्थनार्थ मी 6 मेला कोकणात जाणार आहे असं ट्विट केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी केलंय। जैतापूरसाठी ठाकरेंचं 500 कोटींचं डील झालं होतं असा खळबळजनक दावा आमदार नितेश राणेंनी केलाय। उद्धव ठाकरे 6 मेला बारसूत येणार आहेत यावरून राणेंनी इशारा दिला होता। ठाकरेंना अडवण्याची कोणात हिंमत नाही असा निशाणा वैभव नाईकांनी राणेंवर साधलाय। यंदा गणरायाचं आगमन 19 सप्टेंबरला होणार आहे, त्यासाठी येत्या 16 मे पासून गणपतीसाठीच्या रेल्वे गाड्यांचं बुकिंग सुरू होणार आहे। गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या विरोधात पाटणा बिहार इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय। परप्रांतीय बिहारी कामगारांबाबत केलेल्या वक्तव्यावरून त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे। येत्या 2 दिवसात सकारात्मक निर्णय घेऊ, कार्यकर्त्यांच्या भावना दुखावणार नाही तशा प्रकारचा माझा निर्णय असेल अशी भूमिका खुद्द शरद पवार यांनी मांडली आहे। खावटी कर्जात अडकलेल्या आणि थकीत झालेल्या 7,564 शेतकऱ्यांना राज्य शासनाने दिलासा दिलाय। या शेतकऱ्यांचे 12,74,80,00,000 कर्जाची रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात जमा करण्याचा निर्णय झाल्याची माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवींनी दिली आहे। कणकवली पटवर्धन चौकात उड्डाणपुलाखाली बॉक्स क्रिकेट स्टेडियमची उभारणी करण्यात आली आहे। कणकवलीत आलेल्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी इथं नितेश राणेंना बॉलिंग करत क्रिकेटचा आनंद लुटला। कणकवली नगरपंचायतीच्या कार्यकाळातील शेवटची सभा झाली, यावेळी भाषण करताना नगराध्यक्ष समीर नलावडे भावुक झाल्याचं पाहायला मिळालं। कणकवली वागदे इथं भीषण अपघातातील जखमींची आमदार नितेश राणेंनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरोस आणि कणकवली उपजिल्हा रुग्णालयात जात भेट घेत विचारपूस केली। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी नळपाणी योजना 56 कोटी 17 लाख रुपयांची मंजुरी दिली आहे। अशाच पालकमंत्र्यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याला गरज आहे असं मत बबन साळगावकर यांनी व्यक्त केलं आहे। देवगड दिवाणी न्यायालय एसटी स्टँड समोरील तहसील कार्यालयानजीक असलेल्या जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय। 8 मे पासून कामकाजाला इथं सुरुवात होणार आहे। देवगड पवनचक्की गार्डन इथं 2 पर्यटन व्यावसायिकांमध्ये किरकोळ वादातून मारामारीची घटना घडली। व्यावसायिक वादातूनच हे 2 व्यावसायिक एकमेकांना भिडले। कणकवली तालुक्यातील वरवडे संगम पॉइंट येथील गडनदी पात्रातील मोठ्या खडकावर बसून सेल्फी काढत असताना हरिकृष्णन टी मनोज पाय घसरून बुडाला होता। त्यांचा मृतदेह नदी पात्रात बुडालेला आढळून आला। 2019 मध्ये महाविकास आघाडी अस्तित्वात येण्याआधी शिवसेनेपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्यासाठी नरेंद्र मोदी अनुकूल होते असा गौप्यस्फोट शरद पवारांनी केलाय। वकील असीम सरोदे यांच्या ट्विटची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे। 11 मेला अजित पवार येत्या काळात भाजपसोबत जातील आणि मुख्यमंत्री बनतील असा दावा असीम सरोदे यांनी केलाय। कर्नाटकातील मराठी माणसानं जय भवानी जय शिवाजी असं म्हणत मतदान करावं असं आवाहन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलंय। सांगलीच्या विटानजीक खासगी ट्रॅव्हल्स आणि कारची समोरासमोर भीषण धडक झाली। यामध्ये 4 जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे। मृत चौघेही एकाच कुटुंबातील असल्याचं समोर आलंय। माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी सुप्रिया सुळे यांना पसंती देत अजित पवार घोटाळेबाज आणि गुन्ह्यांमध्ये अडकलेले नेते आहेत अशी टीका केली आहे। जम्मू काश्मीरच्या दक्षिणेकडील बारामुल्ला जिल्ह्यात झालेल्या चकमकीत पुन्हा 2 दहशतवादी ठार झालेत। हे दोघेही लष्कर ए तैयबाचे दहशतवादी होते अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे। बंगालच्या उपसागरातील आग्नेय भागात 9 मे पर्यंत चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मच्छीमारांनी या भागात जाऊ नये असा इशारा हवामान खात्याने दिला। रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांना चिवे मारण्याचा प्रयत्न झाला असा मोठा दावा रशियाकडून करण्यात आलाय। रशियाची राजधानी मॉस्कोच्या क्रेमलिनमध्ये ड्रोन हल्ला झालाय। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.